नमस्कार, मी गौरी. फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी स्पेशल फराळमध्ये आज आपण बनवणार आहोत बाहेरून खुसखुशीत, आतून रसरशीत आणि भरपूर लेअर असणारी बालुशाही. इथे मी अगदी अचूक प्रमाण वापरून ही बालुशाही बनवून दाखवलेली आहे. तर ह्या टिप्स फॉलो करून जरी तुम्ही पहिल्यांदाच बालुशाही बनवत असाल तर अगदी पहिल्याच प्रयत्नात उत्तम अशी बालुशाही तयार होईल. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर बालुशाही बनवण्यासाठी इथे मी जो हा 250 ml चा कप आहे त्या कपनी 2 कप मैदा घेतलेला आहे, 2 कप साखर घेतलेली आहे, अर्धा कप तूप घेतलेला आहे आणि अर्धा कप पाणी घेतलेला आहे आणि 1 टीस्पून बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. आता वजनी प्रमाण सांगते. तर वजनी प्रमाणानुसार 300 ग्रॅम मैदा, 500 ग्रॅम साखर, 100 ग्रॅम तूप आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि 1 चमचा बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. आता आपण बालुशाहीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हा जो मैदा आहे त्याच्यामध्ये 7 चमचा बेकिंग पावडर, ही आपण बेकिंग पावडर आपण घालायची मैद्यामध्ये आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही हे चाळणीने चाळून पण घेऊ शकता आणि आता आपण याला हातानेच असं व्यवस्थित मिक्स करूया. म्हणजे काय होईल, याच्यामध्ये छान असं एरिएशन तयार होईल आणि त्यामुळे बालुशाही एकदम हलकी अशी तयार होईल. आता आपण यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. इथे मी अर्धा कप तुपाचा वापर केलेला आहे. इथे आपल्याला तूप गरम करून नाही घालायचं आहे, म्हणजे त्याचं मोहन बनवून नाही घालायचं आहे. असंच जे आपलं रूम टेम्परेचरचं तूप असतं तेच वापरायचं आहे, कारण आपल्याला बालुशाही एकदम अशी खस्ती बनवायची आहे. त्यामुळे नॉर्मल रूम टेम्परेचरचंच तूप वापरायचं आहे. तुम्ही इथे डालड्याचा वापर सुद्धा करू शकता. मी इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. आता हे तूप मैद्याला चांगलं असं चोळून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण मोहन लावतो ना त्याच पद्धतीने आपण हे तूप छान असं मिक्स करून घेऊ आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, पण पटकन याच्यामध्ये अर्धा कप पाण्याचा वापर करायचा नाहीये. हळूहळू आपण याच्यामध्ये पाणी ऍड करत राहायचं आहे आणि हे पीठ आपण खूप जास्त जोर लावून याला मळायचं नाहीये. हलका आपल्याला हे सगळं पीठ व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे, बाइंड झालं पाहिजे आणि त्याचा गोळा झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि आता हळूहळू करत आपण याच्यामध्ये हे पाणी घालून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आपण यासाठी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप तुपाचा वापर केलेला आहे आणि हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता आपण हे पीठ असंच 10 मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावरती मी एक प्लेट झाकून ठेवलेली आहे. आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. तर अशा कन्सिस्टन्सीचं पीठ आपलं तयार झालं पाहिजे, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता आपल्याला एक वेगळी प्रोसिजर करायची आहे यासाठी, त्यामुळे भरपूर लेअर अशी असणारी आपली ही बालुशाही तयार होते. तर आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ आपण ओढायचं आहे आणि पहिल्या भागावरती ठेवायचं आहे आणि पुन्हा असं ओढायचं आहे, ठेवायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण केल्यामुळे त्याला लेअर असे छान येतात. तुम्ही इथे बघू शकता आत्ताच याला किती लेअर दिसत आहेत. ओढायचं, पुन्हा ठेवायचं आहे. त्यामुळे ना बालुशाही खूप अशी छान खस्ती होते, नुसता पिठाचा गोळा खाल्ल्यासारखी नाही लागत. आता आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा. खूप जास्त असं मळायचं नाही, गोळा व्यवस्थित करून घ्यायचा आणि पोळपाटावर ठेवायचा आहे आणि याला प्रेस करून घ्यायचा आहे. आता मी याला प्रेस करून घेतलंय. आता सुरीच्या साहाय्याने ह्याचे 2 भाग करायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता आताच याला किती लेअर दिसत आहेत. आता हा जो अर्धा भाग आहे तो दुसऱ्या अर्ध्या भागावर ठेवायचा आणि ह्याचे 4 भाग करून घ्यायचे. आता आपण याचे 4 भाग केलेले आहेत. तर हे 4ही भाग एकमेकांवरती ठेवायचं, याला प्रेस करून घ्यायचं आणि ही प्रोसिजर पुन्हा एकदा तुम्ही फॉलो करा सेम याच पद्धतीनं. त्यामुळे भरपूर असे लेअर वाली आपली ही बालुशाही तयार होते. तुम्ही बघू शकता भरपूर आता
ह्याचे लेयर दिसतायत. तुम्ही मगाचा लेयर आणि आताचा लेयर याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल. आता आपण याला पुन्हा छान असा प्रेस करून घेणार आहोत. आता आपण याचा एक मोठ्या लिंबाच्या आकाराचा असा गोळा घ्यायचा आणि हलक्या हाताने आपण याला गोल असा शेप देऊन घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये बोटानेच एक होल करायचा आहे. त्यामुळे बालुशाही छान अशी तळली जाईल आणि पाकही मुरायला मदत होते. तर अशाच पद्धतीनं आपण सगळे बालुशाही ह्याच पद्धतीनं आपण याचे गोळे करून ही बालुशाही बनवून घ्यायची आहे. तर आता आपली सगळ्या बालुशाही इथे तयार झालेल्या आहेत. तर या प्रमाणात माझ्या 18 बालुशाही तयार झालेल्या आहेत. आता आपण बालुशाही तळून घेणार आहोत. तर बालुशाहीसाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप जास्त आपल्याला गरम करायचं नाहीये. आता आपण हे तेल गरम झालं हे कसं बघूया. तर एक छोटासा गोळा घ्यायचा आणि या तेलामध्ये टाकायचा. बघा तुम्ही हा गोळा अगदी खाली गेलाय आणि फक्त तो तिथंच खाली जाऊन थांबलाय आणि तो थोड्या वेळाने वर येतोय. त्याला हलके हलके बुडबुडे आल्यानंतर तो वर येतोय. म्हणजे हे तेल एवढंच आपल्याला गरम करायचं आहे. आणि आता ह्या गरम तेलामध्ये आपण बालुशाही सोडून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता. त्याला फक्त आता या बालुशाहीना हलके असे बुडबुडे येत आहेत आणि आता आपण याला अजिबात हात लावायचा नाहीये. तुम्हाला इथे बुडबुडे दिसत असतील. तेल असंच गरम झालेलं असलं पाहिजे. थोडेसे पेशन्स ठेवायचे आहेत बालुशाही तळण्यासाठी, कारण ती खूप जास्त म्हणजे आता तुम्ही बघू शकता त्याला फ्लेकी झालेली आहे. एकदम छान अशी भरपूर लेअर वाली तयार होतीये. त्यामुळे जर आपण त्याला आत्ताच हात लावायला गेलो किंवा उलटायला गेलो तर त्याचे तुकडे व्हायला लागतील. तुम्ही बघू शकता अशी हलकी हलकी बघा एक एक बालुशाहीशी वरती यायला लागलेली आहे. म्हणजे बालुशाही आतून अशी छान तळायला लागलेली आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगते, गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. मीडियम सुद्धा ठेवलेली नाही. लो गॅस वरतीच आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता सगळ्या बालुशाही वरती आलेल्या आहेत. आता आपण गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि याला अगदी अलगद हाताने असं पलटून घ्यायचं आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. त्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत, कारण आपण मंद गॅस वरती तळल्यामुळे आतून त्या छान अशा तळलेल्या आहेत. आता त्याला बाहेरून व्यवस्थित कडकपणा आपल्याला आणायचा आहे. त्यामुळे आपण आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि खूप वेळा सुद्धा आपल्याला याला पलटायचं नाहीये. तुम्ही ते बघू शकता. याला मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता ही बालुशाही आपली छान अशी तळून झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि ही बालुशाही एखाद्या टिश्यू पेपर वरती ताटामध्ये आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीनं आपण पुढची बॅच सुद्धा बालुशाहीची तळून घेणार आहोत. पण जर बालुशाही तळताना तेल खूप जास्त गरम असेल तर आपण काय करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग त्याच्यामध्ये बालुशाही सोडायच्या आहेत आणि नंतर बालुशाही सगळ्या आपण त्याच्यामध्ये सोडल्यानंतर गॅस चालू करायचा आणि मग गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि सेम त्याच प्रोसिजरने आपल्याला जोपर्यंत बालुशाही वर येत नाही तोपर्यंत त्याला हात लावायचा नाहीये. ही पहिली बॅच तळण्यासाठी 10 ते 12 मिनिटं लागलेली आहेत. आता आपण बालुशाहीसाठी पाक बनवणार आहोत. तर इथे मी 2 कप साखर घेतलेली आहे. आता आपण ही साखर पॅन मध्ये घालूयात आणि 2 कप साखरसाठी 1 कप पाणी घालायचं आहे. म्हणजे साखरच्या अर्ध पाणी घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम चालू करूयात आणि ही साखर पूर्णपणे आपण विरघळून घेऊयात. इथे आपल्याला घट्ट असा पाक किंवा एकतारी पाक बनवायचा नाहीये. गुलाबजाम पेक्षा घट्ट पाक आणि एकतारी पेक्षा थोडासा पातळ पाक इथे आपण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपली साखर पूर्णतः याच्यामध्ये विरघळलेली आहे. आता हे केसरचं पाणी आपल्याला ह्या पाकामध्ये घालायचं आहे. हे टोटली ऑप्शनल आहे. केसरमुळे याला एक छान असा स्वाद येतो आणि केसरमुळे छान असा पाकाला रंगही येतो. त्यामुळे मी केसरचा वापर केलेला आहे. तुम्ही वापरलं नाही तरी चालेल. आता आपण हे पाणी घातल्यामुळे ह्याला छान असं 1 मिनिटभर उकळून घेऊयात. आता आपला पाक तयार झाले काय ते आपण चेक करूया. अशी एक अर्धी तार येते, म्हणजे तार येते आणि तुटतीये. पूर्ण अशी तार येत नाहीये, तार येते आणि तुटते. तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने हा आपला पाक तयार झालेला आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करण्यापूर्वी तुम्हाला इथे दिसत असेल की बाजूला थोडीशी साखर जमा व्हायला लागलेली आहे. तर या पाकाची पुन्हा साखर होऊ नये म्हणून मी इथे पाव लिंबाची फोड याच्यामध्ये पिळून घेणार आहे. तर आता आपण ही पाव लिंबाची फोड पिळून घेऊयात आणि एक अर्धा मिनिट आपण गॅस चालू ठेवायचा आहे. याला उकळून घ्यायचं आहे आणि मगच आपण गॅस बंद करूयात. आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि वेलची पावडर छान मिक्स करून घेऊयात. हा पाक मी थोडासा आता थंड करून घेणार आहे. आता हा पाक खूप जास्त गरम आहे. इतक्या गरम पाकामध्ये आपण बालुशाही घालायची नाही. तर हा पाक थोडासा गरम म्हणजे असं कोमट असल्यानंतर आपण याच्यामध्ये बालुशाही घालणार आहोत. आता आपण याच्यामध्ये बालुशाही घालूया आणि साधारण एक 4 ते 5 मिनिटं एक साइडनी आपण ही बालुशाही याच्यामध्ये मुरवत ठेवायची आहे पाकामध्ये आणि त्याला पलटून घ्यायचं.
पुन्हा 4 ते 5 मिनिटं आपण तसंच ठेवायचं आहे. त्यामुळे पाक छान आत रसरशीत असा त्याच्यामध्ये मुरेल. इथे लक्षात ठेवायचं, एकतर पाक गरम असला पाहिजे किंवा तुमची बालुशाही तरी गरम असली पाहिजे. आता आपली इथे छान अशी रसदार, रसरशीत आणि खुसखुशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. आता आपण ह्याला छान असं गार्निश करूया. इथे मी गार्निशिंग साठी पिस्ता आणि चांदीच्या वर्कचा वापर केलेला आहे. हे टोटली ऑप्शनल आहे. व्हिडिओमध्ये छान दिसावं म्हणून मी याचा वापर केलेला आहे. हे न घालता सुद्धा बालुशाही अप्रतिम अशी तयार होते. तर या दिवाळीला अशा पद्धतीनं तुम्ही ही बालुशाही नक्की ट्राय करून बघा.